हॅलो, आज मी ते आवळ्याची गोड कँडी बनवत आहे। त्यासाठी इथे मी अर्धा किलो आवळे स्वच्छ धुवून त्याला वाळवून घेतलं आणि एका भांड्यामध्ये पाणी घातलं आणि त्यावरती आवळे ठेवून त्याला झाकून घेतलेलं आहे। याला 15 ते 20 मिनिट मी झाकून ठेवलं आणि याला कोमट होतपर्यंत उघडून बघितलं। यानंतर याचा कलर चेंज झालेला आहे। आता याला मी याच प्रकारे झाकून ठेवून देणार आणि याला कोमट होऊ द्यायचं। हातामध्ये पकडू शकतो या प्रकारे असे थंडे असे कोमट होऊ द्यायचे। हे पूर्ण खूप गार नको आणि याचे स्लाइस काढून घ्यायचे। बघा या प्रकारे मी पूर्ण स्लाइस काढून घेत आहे। वाटलं तर तुम्ही वरचं कवर काढू शकता किंवा राहू देऊ शकता। मी इथे राहू दिलेलं आहे आणि हे पूर्ण या प्रकारे स्लाइस याचे बनवून घेतलेले आहे। आता आपण कँडी बनवण्यासाठी सुरुवात करूया। इथे मी साखर घातलेली आहे आणि त्यावरती आवळ्याचे काढलेले स्लाइस घातलेले आहे। या फोडी अशा टाकत जायच्या आणि त्यावरती साखर टाकत जायची। साखरेचं प्रमाण जास्तच घ्यायचं कारण त्याचा आंबटपणा निघून गोडपणा आल्या पाहिजे या कँडीला, त्याच्यामुळे साखर खूप घालावी लागतात यात। त्या ठिकाणी तुम्ही वेलची पण घालू शकता, मी घातलेली नाहीये। जर तुम्ही वेलची एक घातली तर ते पाण्यामध्ये मुरून त्याची चव उतरेल त्यामध्ये। या प्रकारे पूर्ण हे घालायचं आणि याला 3 दिवस असं झाकून ठेवायचं। रोज उघडून फिरवत जायचं। बघा मी याला रोज उघडून फिरवत होती। याचं पाणी झालेलं आहे पूर्ण आणि हे फोड पूर्ण आवरून गेलेली आहे। छान अशी घट्ट झालेली आहे। याला मोकळं करून घेतलाय मी आणि याला मी इथे आता ताटावरती पसरवून देणार आहे। 1 दिवस उन्हामध्ये ठेवलं मी, नंतर त्याला 2 दिवस फॅनमध्ये ठेवलं। तर याला तुम्ही 3 दिवस पूर्ण उन्हामध्ये सुद्धा ठेवू शकता, पण खूप आवरल्यासारखी होणार आणि तोडायला क्रंची होत नाही, मग ते ताणली जाते। त्याच्यामुळे मी याला फॅनमध्ये ठेवलं होतं। फक्त 1 दिवस उन्हामध्ये ठेवलं, त्यानंतर याला मी रोज फॅनमध्ये ठेवलं 2 दिवस। बघा या प्रकारे छान अशा झालेल्या आहे वड्या। आवळा कँडी तयार आहे। आता यावरची बारीक साखर अशी पूड करून घातली आहे मी आणि ते मिक्स करून घ्यायचं आणि चवीला मस्त असे खूप दिवस टिकणारी आवळा कँडी तयार आहे। बनवायला खूप सोपी आणि चवीला खूप मस्त अशी रेसिपी आहे। आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा। आवडलं असेल तर लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। थँक यू फॉर वॉचिंग। बाय बाय, टेक केअर।